एकनाथ शिंदेंवर सदावर्तेंनी टीका केली आहे. कवितेतून सदावर्तेंनी शिंदेंवर टीका केली आहे. पाहूयात. ढोपराला आग लागली पळा पळा पळा, ढोपराला आग लागली पळा पळा पळा, अरे ढोपराला आग लागली पळा पळा पळा. अरे मनोज जरंगेचा काळ हो गेला, मनोज जरंगेचा काळ हो गेला. जात प्रमाणपत्र रद्द झाला, जात प्रमाणपत्र रद्द झाला. शिंदे साहेब उदय सामंत, शिंदे साहेब उदय सामंत, नका हो तुम्ही, नका हो तुम्ही, नका हो तुम्ही. काय म्हणतात त्या भाषेला इकडून तिकडे जाते. इंग्रजीमध्ये पेंडुलम म्हणलं तर बरं आहे हो, बरं आहे हो, बरं आहे हो, बरं आहे हो. ढोपराला आग लागली पळा पळा पळा, ढोपराला आग लागली पळा पळा पळा. हे मी खास करून वात्र टीका, हे माझा अधिकार आहे वात्र टीका.